इथे मी घेतल्यात जाईच्या बंद कळ्या, लव्हेंडर कलरच्या, लाल रंगाचा चमक असणारा दोरा। जाई आणि कोरांटीच्या कळ्यांची अगदी झटपट होणारी ही वेणी कशी करायची ते आपण बघणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोऱ्याचे 3 पदर एकत्र गाठ मारून घेऊयात आणि दोरा खिळ्यामध्ये अडकवून घेऊयात। 2 दोऱ्यांच्या मध्ये आपल्याला कोरांटीच्या 2 कळ्या आणि त्यावर लहान असलेल्या जाईच्या 2 कळ्या ठेवून अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची। आता इथे मी झूम करून परत एकदा दाखवते। अगोदर कोरांटीच्या 2 कळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यावर जाईच्या 2 कळ्या ठेवून अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची। इथे मी लव्हेंडर कलरच्या कोरांटीच्या कळ्या घेतलेल्या आहेत। कोरांटीची फुलं आपल्याला पांढऱ्या आणि पिवळ्या रंगातही बघायला मिळतात। तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। व्हिडिओ आवडला तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा। लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। जांभळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये तयार होणारी ही वेणी आपली बघता बघता झटपट तयार होते। मस्तच, आपली वेणी आता खूपच छान दिसायला लागलेली आहे।
आता फुलांचे देठ मी थोडेसे कट करून घेते. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.